congratulate Andy for opening a new store in Mapusa and giving me opportunity in accompanying him in the inaugural program. So I wish him all the best and great success in his store, and God give him good blessings and provide good services to the needy at all times. Thank you. Wellness. I know that they are opening a lot of stores all over here, so best wishes to them. They've gone about setting up everything quite nicely, and I wish them all the very best in the future and for the years to come. मापुसा मीन्स गोवामध्ये मापुसा म्हणून सिटी आणि मापुसामध्ये तिसरी ब्रँच जी गोवेकरांसाठी म्हणजे स्पेशली गोवेकरांसाठी वेलनेसने त्यांची काळजी घेण्यासाठी वेलनेसचं एक तिसरं पाऊल आहे मापुसा सिटीमध्ये. आणि ही फॅसिलिटी त्यांना आम्ही प्रोव्हाइड करत असताना ॲज अ रिजनल मॅनेजर म्हणून मला हे वेलीच्या पासून जे गोवेकरांसाठी मला हे सांगायचं आहे की 24/7 हे स्टोअर चालू असणार आहे आणि त्यांना जे रेग्युलर लागणारे मेडिसिन्स आहेत किंवा जे कन्व्हिनियन्स प्रोडक्ट आहेत आम्ही वेलनेसमध्ये ते प्रोव्हाइड केलं आहेत. वेलनेसमध्ये एव्हरी मंथ नंबर ऑफ प्रोडक्टवर ऑफर्स असल्या असतात. आमची डिस्काउंट पॉलिसीज आहे आणि त्या डिस्काउंट पॉलिसीचा ॲज वेल ॲज जी 24/7 एक वेल ॲम्बियन्स असलेलं स्टोर्स गोवेकरांसाठी आम्ही सपोर्ट करत आहोत आणि गोवेकरांनी ह्याचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा आणि स्टोअरला व्हिजिट करावी. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.